नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बेकरीमध्ये जो साधा केक मिळतो तर तो केक आपण आज घरच्या घरी सहज सोप्या पद्धतीने कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग या केकच्या रेसिपीला सुरुवात करूयात। तर सर्वात आधी आपण इथे केकचा स्पंज बनवून घेऊया। त्यासाठी मी इथे 1.5 कप व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे। त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला इसेन्स टाकायचा आहे। तर इथे मी पायनॅपल फ्लेवरचा केक बनवते, तर त्याच्यासाठी मी इथे पायनॅपल इसेन्स आणि थोडासा पिवळा रंग टाकलेला आहे। तुम्ही ज्या फ्लेवरचा केक बनवणार असाल तर त्या फ्लेवरचा तुम्ही इथे इसेन्स किंवा इमल्शन वापरू शकता। आणि आता मी थोडं पाणी टाकून हे बॅटर बनवून घेते। तर इथे मी हा अर्धा किलोचा केक बनवते। पाणी थोडं टाकून मी हे मस्त असं बॅटर बनवून घेतलेलं आहे। थोडंसं फेटून घेते मी याला। साध्या केकला बारीक अशी जाळी असते, तर तशी बारीक जाळी येण्यासाठी थोडंसं मी बॅटर फेटून घेतलेलं आहे आणि छान फ्लफी असं हे बॅटर झालेलं आहे। आणि इथे मी केकचा डबा ऑलरेडी तयार करून ठेवला होता। डब्याला मी तेल लावून खाली बटर पेपर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण बॅटर मी काढून घेतलेलं आहे। एकसारखं करून घेते आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर बबल्स निघून जातील। तर हा केक बेक करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी असं एक झाकण ठेवलेलं आहे। तुमच्याकडे जाळी किंवा स्टँड जे असेल ते ठेवू शकता। आता त्याच्यावर मी ताट ठेवून 5 मिनिटं हे भांडं गरम करून घेते। 5 मिनिटानंतर झाकण काढून केकचा डबा ठेवायचा आहे, परत झाकण लावायचं आहे आणि अगदी बारीक गॅसवर आपल्याला 30 मिनिटासाठी हा केक बेक करायचा आहे। आणि 30 मिनिटानंतर मी झाकण काढून पाहते, खूप छान मस्त फुललेला आहे केक। तर आपण टूथपिकने चेक करायचं आहे। टूथपिक क्लीन आलेली आहे, केक आपला तयार आहे। तर हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करूनच डब्यातून बाहेर काढायचा आहे। केक खूप छान फुललेला आहे, तर मी हा डब्यातून काढून घेतलेला आहे आणि बटर पेपर सुद्धा मी काढून घेते। अतिशय स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे। तर हा आता आपण पूर्णपणे थंड करण्यासाठी ठेवूयात आणि तोपर्यंत आपण याची क्रीम बनवूयात। तर इथे मी 100 ग्रॅम मार्गरीन घेतलेलं आहे। तर हे मार्गरीन तुम्हाला केकचं जिथे सामान मिळतं त्या दुकानांमध्ये सहज मिळेल। तर हे मार्गरीन घरी कसं बनवायचं याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, तर ही रेसिपीसुद्धा मी नक्की शेअर करेन। जर तुमच्याकडे बीटर नसेल तरी सुद्धा तुम्ही ही क्रीम फेटू शकता आणि हा केक बनवू शकताय। तर चमचाने किंवा अशा पद्धतीने बलून विस्क जो मिळतो तो वापरून सुद्धा तुम्ही ही क्रीम फेटू शकताय। फक्त बीटरने जर केला क्रीम तर खूप फास्ट होते आणि चमचाने किंवा बलून विस्कने केला तर थोडासा वेळ लागतो, एवढाच फरक। बाकी क्रीम मात्र एक नंबरच बनते। याचबरोबर आपल्याला लागणार आहे ही आयसिंग शुगर, खूप बारीक अशी पावडर असते ही। तर ही सुद्धा तुम्हाला केकचं सामान मिळतं त्या दुकानांमध्ये मिळेल। तर शक्यतो आयसिंग शुगरच वापरा। घरची आपण जी साखर वापरली तर त्याच्यामध्ये अगदी बारीक असे कण लागू शकतात आणि ती क्रीम आपल्याला छान नाही लागणार, अतिशय सॉफ्ट अशी नाही होत। तर शक्यतो आयसिंग शुगरच वापरा। तर इथे 100 ग्रॅम मार्गरीनसाठी मी 200 ग्रॅम आयसिंग शुगर घेतलेली आहे। तर ही आयसिंग शुगर घरी कशी बनवायची याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन। तर इथे मी क्रीम जी आहे छान फेटून घेतल्यानंतर चमचाने मी आधी थोडीशी फेटून सॉफ्ट बनवून घेतली। त्यानंतर इथे मी बीटर वापरते आणि बीटरने छान अशी फ्लफी क्रीम बनवून घेते। तर इथे क्रीम पटकन होण्यासाठी मी ही क्रीम बीटरने फेटून दाखवते। तर तुम्ही ही सर्व प्रोसेस बलून विस्कने किंवा चमचाने सुद्धा करू शकता, फक्त वेळ थोडासा जास्त लागेल। तर इथे मी साखर थोडी टाकून ही क्रीम फेटून घेते। साखर आपल्याला पूर्ण लागणार आहे, पण पूर्ण एकाच वेळेला टाकायची नाही आहे। तर साखर अगदी थोडी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता मी अगदी 2-2 चमचे साखर टाकून ही क्रीम फेटून घेते। तर हे मार्गरीन जे आहे अगदी डालड्यासारखंच दिसतं आणि हे स्टोअर करण्यासाठी आपल्याला फ्रीजची गरज नाही, ते आपण डालड्यासारखं बाहेरही ठेवू शकतो। तर साधारण 80 ते 90 रुपयाला 1 किलो असं हे मार्गरीन मिळतं।
तर आता या क्रीममध्ये मी दूध टाकणार आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून दूध घेतलेलं आहे. तर ते पूर्ण न टाकता थोडं थोडं टाकूनच मिक्स करायचं आहे आणि छान बीट करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे आपली क्रीम जी आहे खूप छान सॉफ्ट आणि मुलायम अशी होते. तर राहिलेली पूर्ण आयसिंग शुगर मी याच्यामध्ये आता टाकते आहे. आणि राहिलेलं दूधसुद्धा मी पूर्ण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर 2 टेबलस्पून इथे मी दूध घेतलं होतं. तर आता याच्यामध्ये आपल्याला इसेन्स आणि रंग टाकायचा आहे. तर इथे मी पायनॅपल फ्लेवरचा केक बनवते. तर त्यासाठी मी इथं पिवळा रंग आणि पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे. तुम्हाला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्या फ्लेवरचा इसेन्स आणि रंग टाकू शकता किंवा इथे तुम्ही इमल्शनसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी ही क्रीम छान अशी फेटून घेतलेली आहे. तर ही क्रीम आपली तयार झालेली आहे. तर पाहू शकता खूप छान सॉफ्ट अशी ही क्रीम आपली बनलेली आहे. अतिशय फ्लफी, सॉफ्ट आणि परफेक्ट अशी ही क्रीम तयार झालेली आहे. आणि याचबरोबर इथे केकसुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची आयसिंग करायची आहे. तर साध्या केकमध्ये याला लेयर्स केले जात नाही. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे लेयर्स बनवू शकता. तर इथे मी केकचा थोडासा फुगीर भाग जो आहे तो कट करून काढते. तर पाहू शकता खूप छान सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. तर हा केक मी व्यवस्थित असा फ्लॅट करून घेतलेला आहे. आणि इथे मी केक बोर्डला थोडीशी क्रीम लावून घेते. आणि त्यावर केक जो आहे उलटा करून ठेवायचा आहे. म्हणजे केकचा वरचा भाग जो आहे व्यवस्थित फ्लॅट मिळेल आणि आयसिंग करायला खूप सोपं जाईल. तर या केकला सोकिंग केलं जात नाही. जर तुमचा केक हार्ड झाला असेल तर तुम्ही थोडंसं सोकिंग करू शकता. तर माझा हा केक खूप छान सॉफ्ट झालेला आहे. मी त्याला सोकिंग करणार नाही. शक्यतो साध्या केकला सोकिंग केलं जात नाही. तर इथे मी आता डायरेक्ट क्रीम लावून घेते. तर क्रीम मी या पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये भरून व्यवस्थित सर्व बाजूने लावून घेतलेली आहे. आणि पॅलेट नाईफने ती व्यवस्थित पसरवून घेते. तर ही क्रीम अशा पद्धतीने तुम्ही जर लावला तर व्यवस्थित ती पसरवता येईल आणि सर्व बाजूनी एकसारखी पसरली जाईल. आईस केकच्या मानाने साध्या केकची क्रीम पसरवणे थोडंसं टफ जातं. कारण आईस केकची क्रीम खूप सॉफ्ट असते. त्या मानाने ही क्रीम थोडीशी हार्ड असते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ही क्रीम पसरवून घेतला तर तुम्हाला सोपं जाईल. तर क्रीम सर्व बाजूनी पसरवून झाल्यानंतर इथे मी एक प्लास्टिकचं कार्ड घेतलेलं आहे आणि त्या कार्डने मी केकला फिनिशिंग देते. तर अशा पद्धतीने खूप सोपं जातं केकला फिनिशिंग देणं. तर पाहू शकता खूप सहज आणि सोप्या पद्धतीने मी ही क्रीम पसरवून घेतलेली आहे. छान फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. आता इथे राहिलेल्या क्रीममध्ये मी थोडासा लाल रंग टाकून फेटून घेते. आणि ही क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे आणि याला मी रोज बनवण्याचं नोझल घातलेलं आहे. आणि या केकवर मी अशा पद्धतीने फूल बनवून घेते. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने या साध्या केकवर डिझाईन्स बनवू शकतो. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही हे डिझाईन्स बनवू शकता. तुम्हाला मी एक फक्त आयडिया देते. तुम्ही तुमच्या इथे आयडियाज वापरून हवं ते डिझाईन्स बनवू शकता. तर अशाच पद्धतीने मी अजून एक छोटं फूल बनवून घेते. आणि याच पद्धतीने मी आणखीन एक छोटं बनवून घेते. तुम्ही इथे वेगळे नोझल्स वापरून वेगवेगळे डिझाईन्ससुद्धा बनवू शकता. तर इथे मी हेच नोझल वापरून खाली बॉर्डर बनवून घेते. तर खूप मस्त अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर हा केक बनवणं खूप सोपं आहे. अगदी आरामात तुम्ही हा केक बनवू शकता. तर इथे जी राहिलेली पिंक क्रीम होती त्याच्यामध्ये मी येलो कलर टाकते आणि ही क्रीम जी आहे ऑरेंज कलरची बनवून घेते. तर ही पहा, ही सुद्धा मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे. आणि या केकला वरून मी बॉर्डर बनवून घेते या क्रीमने. तर यासाठी मी इथे बारीक असं स्टारचं नोझल वापरलेलं आहे. तर खूप मस्त केक दिसत आहे आणि फुलांच्या मध्ये मी असा एक डॉट देऊन घेते. छान लुक येईल याला. मस्त दिसत आहे. तर परत एकदा याच क्रीममध्ये मी ब्ल्यू रंग टाकते. निळा रंग टाकलेला आहे
आणि फेटून घेते तर हा हिरवा रंग तयार झालेला आहे। तर ही सुद्धा मी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेते। तर याला मी नोझल वापरलेलं नाही आहे, तर पायपिंग बॅग मी हलकीशी समोरून कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याने मी डिझाईन्स करून घेते। तर फुलांच्या जवळ मी वेली काढते। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे काहीही डिझाईन करू शकता। तर ही अगदी साधी सोपी अशी मी डिझाईन तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, जी अगदी कोणीही सहज सोप्या पद्धतीने करेल। तर फुलांच्या जवळ मस्त अशा वेली तयार झालेल्या आहेत। अशाच पद्धतीने तुम्ही इथे पानांचा सुद्धा आकार देऊ शकता। तर साधी सोपी डिझाईन आहे पण खूप मस्त दिसत आहे। तर इथे मी काही स्प्रिंकल्स घेतलेले आहेत रंगीबेरंगी, तर त्यासुद्धा मी या केकवर टाकते। खूप छान लुक येईल याला। आणि याच बरोबर इथे मी चेरी सुद्धा ठेवते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही डेकोरेट करू शकता। आणि राहिलेले स्प्रिंकल्स सुद्धा मी टाकते। खूपच सुंदर असा हा केक तयार झालेला आहे। तर अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच हा केक तयार झालेला आहे। तर हा केक तुम्ही जरूर करून पहा आणि कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। आणि तुम्हाला जर ही केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकन ही दाबा। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।